गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाडांनी काल रात्री केलेल्या ट्विटनं खळबळ उडालेली आहे. उद्या माझ्या घरावर मोर्चा येणार आहे असं समजलंय. त्यासाठी दोन बस पुण्याहून मागवण्यात आलेल्या आहेत. एकाला सांगितलंय की तू माजीवाडा नाक्यावर उतर आणि दुसऱ्याला कॅडबरी जंक्शनजवळ उतरायला सांगितलंय. पोलिसांनी वेळीच बंदोबस्त करावा अन्यथा जय भीम अशा आशयाचं ट्विट आव्हाडांनी केलंय. आव्हाडांनी हे ट्विट करून कोणाकडे बोट केलंय हे अजून समजलेलं नाहीये. आणि या पार्श्वभूमीवर गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या बंगल्याबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास काटे यांनी. राज्यातील गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर ओबीसीच्या वतीनं त्यांच्या घरावरती आज मोर्चा आणण्यात येणार होता. पुण्यावरनं दोन गाड्या म्हणजे ज्या काही बस आहेत त्या निघालेल्या आहेत आणि ते आव्हाडांच्या घरावरती मोर्चा घेऊन येणार. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती आव्हाडांचा जो नाद बंगला आहे या बंगल्याच्या बाहेर कार्यकर्त्यांबरोबरच पोलिसांनी देखील या ठिकाणी फौज फाटा लावलेला आहे. विशेष म्हणजे आव्हाडांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर राज्यभर त्याचे पडसाद उमटले होते. त्यानंतर आव्हाड यांनी काल रात्री ट्विट केलं आणि आज या ठिकाणी ते लोक येणार आहेत त्यामुळे हा सदरचा बंदोबस्त लावण्यात आला आहे. खास करून आव्हाडांच्या बंगल्याच्या 100 मीटरपर्यंत संपूर्णपणे पोलीस बंदोबस्त आहे. कार्यकर्त्यांची फौज आहे. आव्हाड मुंबईमध्ये बैठकीसाठी निघून गेल्यानंतर देखील कार्यकर्त्यांनी या ठिकाणी थांबून राहिलेले आहेत. कुठला अनुचित प्रकार घडू नये यासाठी कार्यकर्ते आणि पोलीस खबरदारी घेत आहेत. यापूर्वी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या बंगल्याच्या बाहेर परीक्षेत झालेल्या गोंधळाचा निषेध करण्यासाठी आंदोलन केल्यानंतर त्यांना पोलिसांनी मज्जाव केला होता. पोलिसांनी त्यांच्यामध्ये धुमश्चक्र झाली होती. परंतु आज 11 वाजेपर्यंत काही लोक ठाण्यात येणार आहेत आणि आव्हाडांच्या घरावरती मोर्चा काढणार आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी देखील आव्हाडांच्या घराच्या बाहेर एक प्रकारचं जाळं उभं केलं आहे. पोलीस देखील या ठिकाणी हजर आहेत. नेमकं जर ते लोक आले तर काय प्रकार होणार आहे यासाठी पोलिसांनी देखील खबरदारी घेतली आहे. विकास काटे, साम टीव्ही न्यूज, ठाणे.